येस गाइज, जसं तुम्ही टायटल मध्ये बघितलं की मी डेली ब्लॉगिंग चालू करत आहे. डेली ब्लॉगिंग मध्ये ऍक्च्युअली मी हा विचार जेव्हा ती क्रिएटिंगची व्हिडिओ केलेली तेव्हाच मी म्हणजे असं लास्टला मी बोललेलो की मी डेली ब्लॉगिंग चालू करणार आहे, पण मी ते रेकॉर्ड करून सुद्धा ते टाकलं नाही. सो डेली ब्लॉगिंग मध्ये मी माझे मिल्स टाकणार आहे आणि माझा वर्कआउट टाकणार आहे. मिल्स मध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतात ते मी कसे फेस करतो हे तुम्हाला बघायला भेटेल. मला मी जस्ट ट्राय करणार आहे की 1 महिना तरी डेली ब्लॉगिंग करायचं, म्हणजे जसं की मी जे काही मेल घेतो. चलो मी तुम्हाला इंट्रो देता देता ब्राऊन रेड फक बॅक कॅमेरा कसा चालू करायचा भाई, ह्याच्यात बॅक कॅमेरा एकदा फ्रंट केला की चालूच नाही करू शकत. सो गाईज, आता मी मॉर्निंग वर्कआउट साठी जाणार आहे. सो त्यासाठी मला थोडी एनर्जी फील करायला लागेल, म्हणजे मला प्री वर्कआउट साठी काहीतरी घ्यावं लागेल. सो प्री वर्कआउट मध्ये मी घेतले 3 स्लाइस ऑफ ब्राउन ब्रेड, 1 बनाना. सो त्याचे कॅलरीज 393 कॅलरीज काउंट होतात. सो मी आता माझ्या प्री वर्कआउट म्हणजे फर्स्ट मील मध्ये 393 कॅलरीज मी इंटेक करतोय. सो 393 कॅलरीज हे मी काउंट केले माय फिटनेस पल या ऍपवरून. तुम्ही सुद्धा करू शकता आणि ते इझी सुद्धा आहे, आणि मी त्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक सुद्धा देईन त्या ऍपची, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ऍक्च्युली इंट्रो देता देता पूर्ण ब्राउन ब्रेड करपून गेला. मी इंट्रो देत होतो आणि तिथे पॅनवर ब्राउन ब्रेड गरम करायला ठेवलं, पूर्ण करपून गेला. आणि हा मी ब्राउन ब्रेड दोन्ही साईडने नाही, वन साईडनेच म्हणजे थोडा नॉर्मल हे करतो, म्हणजे थोडा क्रंची होईल म्हणून, क्रंची लागेल म्हणून. आणि मी वन साइड म्हणजे या साइडला मी म्हणजे थोडं हे नाही करत, गरम नाही करत, त्या साइडला मी पीनट बटर लावतो, सॉफ्ट लागेल आणि थोडं क्रंची सुद्धा लागेल. गाईज मी आता प्री वर्कआउट मील घेतला आहे. तर आता मी जाणार आहे वर्कआउट साठी. सर आज वर्कआउट मध्ये मी ऍप क्रंचेस करणार आहे, बिकॉज ऑफ मी खूप दिवस झाले ऍप म्हणजे ऍप्सला ट्रेन नाही केलं. सो मी आज ऍप्स क्रंचेस करणार आहे. मी ठरवलं की आज मॉर्निंगला जाऊन थोडं ऍप्सला ट्रेन करू. सो आणि आपलं जे डेली ब्लॉगिंग आहे, त्या डेली ब्लॉगिंगचे माझे जे ब्लॉग्स असतील ते संध्याकाळी 9 किंवा 9:30 वाजेपर्यंत चॅनेलवर तुम्हाला दिसून जातील. तसेच सध्याचा माझा ऍक्च्युली गोल आहे की कॅलरी सरप्लस मध्ये राहायचं आणि बॉडीला थोडं गेन करायचं. मी गेन करतोय थोडी बॉडी. सो तुम्हाला समजूनच जाईल मी किती कॅलरीज इंटेक करतो आणि किती कॅलरीज मध्ये मी म्हणजे कॅलरी सरप्लस किती करतो आणि कसं गेन करतो हे तुम्हाला समजून रिझल्ट नुसार. सो आता आपण जाऊया डायरेक्ट. सो गाइस, आता आपण आरेमध्ये आलो आहोत. ऍक्च्युली मी आज वर्कआउट करणार आहे ऍप क्रंचेस. सो आता आपण वर्कआउटला चालू करूया. थोडीफार स्ट्रेच थोडीफार वॉर्मअप करून देन आपण वर्कआउटला चालू करूया. आणि माझ्यासोबत माझे फ्रेंड्स सुद्धा आहेत. सो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल. सो लेट्स गेट स्टार्टेड. खूप कंटेंट भेटेल शिवेनो कोणा घालू वैभव फेमस झाला तू. We'll be right back.
लेग रेस केले आहेत आणि 10 रेप्स क्विंटोज केले आहेत. त्यामुळे आमची अप्पर आणि लोअर ॲप्स टोटली ट्रेन झाले आहेत. सो आता आपण ऑब्लिकसाठी ऑब्लिक ट्रेनिंगसाठी जो वर्कआउट करणार तो नेक्स्ट वर्कआउट असेल. वन टेक मी असायला पाहिजे होतं मागे. कट कर देना प्लीज. तुम्हाला ॲडव्हान्स करायचं असेल तर तुम्ही एखादा ऑब्जेक्ट म्हणजे एका साईडवर दुसऱ्या साईडला ऑब्जेक्ट घेऊन तुम्ही ॲडव्हान्स ऑब्लिक्ससाठी ट्रेनिंग करू शकता. साइड ऑब्लिक नाही रशियन ट्विस्ट. सेकंड सेट झाला आमचा. कट करतो काय. सेकंड सेट झाला आता आमचा. मी आता थर्ड सेट करू वर्कआउट फिनिश करू. व्हिडिओ स्पॉन्सर बाय मादशा मसाला पावभाजी मसाला कपडे वडापाव इंडियन तडका. सो गाईज आता आपला ॲप्स वर्कआउट कम्प्लीट झाला आहे. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही अप्पर ॲप्स ट्रेन केले आहेत, देन लोअर ॲप्स ट्रेन केले आहेत, देन ऑब्लिक्स ट्रेन केले आहेत. सो पूर्ण आपला ॲप्सचा वर्कआउट कम्प्लीट झाला आहे. आज संडे असल्यामुळे मी जिमला नाही जाऊ शकलो, त्यामुळे मी पूर्ण जिमिंगचे एक्सरसाइज नाही केले. लाईट आपला ॲप्सचा वर्कआउट मी कम्प्लीट केला आहे. सो यानंतर तुम्हाला आपल्या पहिल्या दिवसाच्या मील्स बघायला भेटतील. सो त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आता मी करत आहे माझा पोस्ट वर्कआउट मेल. वर्कआउट केल्यानंतर जो मेल असतो तो मी आता करत आहे. त्याच्यामध्ये थोडी तुम्हाला बॉडीला तुमच्या जास्त प्रमाणात बॉडीला प्रोटीनची गरज असते. सो मी प्रोटीनसाठी मी माझ्या मेलमध्ये घेतला आहे 100 ग्रॅम बुर्जी आणि 3 चपातीज. सो त्याचे मिळून कॅलरीज होतात 700 समथिंग कॅलरीज होतात आणि 35 ग्रॅम प्रोटीन होतं. सो हे एवढे माझ्या आता मी पोस्ट वर्कआउट मेलमध्ये कन्झ्युम करणार आहे. मी माय फिटनेस पल ॲपमधून मी काउंट करून हे बघा, हे चपातीचं न्यूट्रिशन आणि हे स्क्रॅम्बल एग्स तुम्ही बघू शकाल. याचे मिनिमम मला 700 तरी कॅलरीज इथून 700 कॅलरीज भेटतात आणि माझा पोस्ट वर्कआउट मील आहे. पोस्ट वर्कआउट मील म्हणता माझा दुसरा जो ब्रँडचा मील होता तो मी 11 वाजता घेतो आहे. त्या मीलमध्ये मी 2 बनानाज घेतो आहे. 2 बनानाजचे कॅलरीज जे आहेत ते ॲड करून मी तुम्हाला नंतर दाखवेनच लास्टला जे, आणि ते तुम्हाला मी डिस्प्लेसुद्धा करेन. ॲक्च्युली माझा जो पोस्ट वर्कआउट मील होता तो थोडा हेवी होता, हा थोडा लाईट आहे बिकॉज ऑफ नंतर जेवायचं पण आहे, म्हणजे लंच पण आहे, आणि त्याच्या आधीचा मील थोडा लाईट हेवी होता. सो एवढी काय भूक नाही लागली. सो मी हा जो मील आहे तो लाईट घेतो आहे बिकॉज ऑफ की मी हा मील का घेतो आहे म्हणजे मी मिस का नाही करत आहे की माझे कॅलरीज कम्प्लीट होण्यासाठी, मला कॅलरी सरप्लसमध्ये राहण्यासाठी मी हा मील घेतो. सो हॅलो गाईज, गुड इव्हनिंग. तर आता ऑलमोस्ट वाजले आहेत 8 आणि ॲक्च्युली मी हा मील लेट घेतो आहे. मी ॲक्च्युली दुपारचासुद्धा मील घेतलेला, म्हणजे जो माझा लंच होता तोसुद्धा घेतलेला, पण मी रेकॉर्ड करू नाही शकलो. आणि मी जे दुपारी लंच आणि जे डिनर आहे ते रेकॉर्ड नाही करू शकलो बिकॉज ऑफ मला ते काउंट करता नाही येत आहे, बिकॉज ऑफ मी जे करत आहे तेच कन्झ्युम करतो आहे. सो मी त्याचं माझ्याप्रमाणे मी जे कन्झ्युम करीन त्याच्याप्रमाणे मी कॅलरीज तुम्हाला लास्टला दाखवीनच. दिवसाच्या शेवटी मी तुम्हाला कॅलरीज दाखवीन, मी कॅलरी सरप्लसमध्ये आहे की नाही हे तुम्हाला मी दाखवीनच. सो आताचा आपला मील आहे, मी ओटमील बनवली आहे. समथिंग 880 ग्रॅम ओट्स आहेत आणि त्यामध्ये मी इन्ग्रेडियंट्स टाकले आहेत. त्याचे मी मायक्रोन्युट्रियंट्स आणि कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स टाकले आहेत ते स्क्रीनवरसुद्धा तुम्हाला डिस्प्ले होऊनच जाईल आणि तुम्हाला समजतील त्यामध्ये किती कॅलरीज आहेत, किती कार्ब्स आहेत, किती फॅट्स आहेत. आणि मी आजच्या दिवसात म्हणजे असं मी सध्या थोडं डाएटवर फोकस राहायला बघतो आहे आणि जे जंक फूड आहे ते अवॉइड करायला बघतो आहे बिकॉज ऑफ मला गेन करायचं आहे. सो त्यासाठी मी म्हणजे काहीही खात नाही. तुम्हाला समजतच असेल की गेन करण्यासाठी मी म्हणजे जंक फूड किंवा जास्त प्रमाणात कॅलरीज खाण्यासाठी मी ओव्हर ईट किंवा काही करत नाही. मी माझा प्रॉपर मील फॉलो करून सो ह्या मीलमध्ये जेवढे कॅलरीज, कार्ब्स, फॅट्स आणि प्रोटीन भेटतील
ते तुम्हाला डिस्प्ले होतील स्क्रीनवर. सो रात्रीचा डिनर आहे तो सुद्धा मी म्हणजे व्हिडिओमध्ये असं प्रॉपरली नाही दाखवू शकत, बिकॉज ऑफ मी लंच आणि डिनर हे जे रेग्युलरली सगळ्यांच्या घरात जे बनतं जे असतं तेच मी फॉलो करतो. सो रात्रीचे जे म्हणजे त्याच्याबद्दल जे जे कॅलरीज भेटतील आणि जे न्यूट्रियंट्स असतील ते मी तुम्हाला डिस्प्ले करीनच, म्हणजे माझ्या आपल्या स्क्रीनवर कुठेही दिसतील तुम्हाला की एवढे एवढे मी दिवसामध्ये कॅलरीज मी कन्झ्युम केला, माझा एवढा एवढा गोल होता. म्हणजे मला समजलं असेल आज मी माझ्या कॅलरीज कम्प्लीट नाही करू शकतो, समजलं की मला मी माझ्या कॅलरीज कम्प्लीट नाही करू शकलो तर मी उद्या नक्कीच ट्राय करीन कॅलरीज सरप्लसमध्ये जायला. जेणेकरून कसं होईल की म्हणजे मी माझ्या कॅलरीज काउंट करतो म्हणजे मला कळतं मी माझ्या बॉडीमध्ये किती कॅलरीज इंटेक करतोय आणि किती कॅलरीज टाकतोय, त्यामुळे मला समजेल मी कॅलरीज सरप्लसमध्ये आहे की कॅलरी डेफिसिटमध्ये आहे की कॅलरी मेंटेनन्समध्ये आहे. सो त्यामुळे मला मी माझा प्रॉपरली डायट फॉलो करतोय की नाही हे समजून जाईल. हा जो इव्हिनिंगचा जो मील आहे तो मी लेट घेत आहे बिकॉज ऑफ मी खेळायला गेलो असल्यामुळे मला हा मील टाईमवर घेता नाही आला, म्हणजे 5 किंवा 6 वाजता थोडा लेट झाला खेळून आल्यानंतर, देन फ्रेश होऊन देन मी हा मील घेत आहे. त्यामुळे मी हा मील थोडा हेवी घेत आहे बिकॉज ऑफ थोडा माझा टाईम गेला की माझ्या कॅलरीजसुद्धा कम्प्लीट करू शकेन आणि मी कॅलरी सरप्लसमध्ये राहीन. सो आजची व्हिडिओ आय थिंक इथपर्यंतच असेल, आय डोंट नो मी पुढे करेन की नाही, बिकॉज ऑफ रात्री जो डिनर असतो तो मी नंतर व्हिडिओमध्ये डिस्प्ले करेनच की एवढा एवढा मी राईस कन्झ्युम केला, एवढा एवढा म्हणजे जे काही असेल प्रोटीन म्हणजे. आणि सध्या कसं आहे की माझा प्रोटीन इंटेक कम्प्लीट नाही होत आहे बिकॉज ऑफ माझी जी सप्लिमेंट होत आहे, सो सप्लिमेंट जे संपलेलं आहे आणि आता मी लवकरच ते म्हणजे सप्लिमेंट मी माझ्या डाएटमध्ये ॲड करणार आहे. सो त्यामुळे नक्कीच माझे प्रोटीन इंटेकसुद्धा कम्प्लीट होईल. आता मी थोडं लक्ष देतो आहे कार्ब्स इंटेकवर अँड प्रोटीन इंटेक पण भेटते आहे, पण एवढं पूर्ण जे गरजे आपल्या बॉडीला जे निगड असते पूर्ण प्रोटीन इंटेकची ते नाही भेटत आहे. सो त्यासाठी मी माझ्या डाएटकडे म्हणजे जसं मला मी डेली फॉलो करेन तसं मला समजूनच जाईल की मी माझा डाएट फॉलो करतो आहे की नाही. आणि तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा की मी डेली ब्लॉगिंग करू की नको, बिकॉज ऑफ मला मी हे फर्स्ट टाईम करतो आहे, माझा फर्स्ट टाईम काहीतरी असं म्हणजे नवीन आयडिया आहे की मी डेली ब्लॉगिंग करेन जेणेकरून मी तुमच्याशी कनेक्टेड राहीन. तुम्हाला म्हणजे मी जे माझ्या म्हणजे लाईफमध्ये किंवा मी जे काही मील्समध्ये मी काही चुका करतो किंवा माझ्याकडून म्हणजे मी काही नवीन नवीन शिकतो तेही तुम्हाला शिकायला भेटेल. आता उद्यापासून समथिंग जिम पण चालू होणार आहे, सो जिमचा जो सुद्धा वर्कआउट आहे तोही मी दाखवायला ट्राय करेन. कधी चुकून समजा म्हणजे माझ्याकडून व्हिडिओ नाही आले टाईमवर किंवा आणि हा व्हिडिओ मी म्हटलेलाच की व्हिडिओ ही रात्री 9 ते 10 ह्या दरम्यान मी व्हिडिओ अपलोड करेन आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला बेल आयकन त्यालाही क्लिक करा जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहाल आणि मी टाकलेल्या जे अपडेट्स आहेत जे व्हिडिओज आहेत त्याच्याशी तुम्ही कनेक्टेड राहाल. आय थिंक तरी आजचा जो मी जे डाएट फॉलो केला आहे त्याच्यात मी कॅलरी सरप्लसमध्ये आहे आय डोंट नो मी, कारण पूर्ण अजून कॅलरी काउंट नाही केले आहेत जे माझे, कारण मी तुम्हाला बोललेलो मी अजून कॅलरी काउंट नाही केले ते मी रात्री करणार पूर्ण दिवसभराच्या. आणि तुम्हाला जसं सांगितलं माय फिटनेस पल ॲप आहे त्यावर तुम्ही काउंटसुद्धा करू शकता, तुम्हाला समजून जाईल तुम्ही कॅलरी सरप्लसमध्ये तुम्हाला कॅलरी डेफिसिटमध्ये ज्याला कोणाला फॅट लॉस करायचं त्याला कॅलरी डेफिसिटमध्ये राहायचं असेल त्यालासुद्धा समजून जाईल तुम्ही तुमचा डाएट फॉलो करताय की नाही, तुम्ही तुमच्या कॅलरीज प्रॉपरली घेताय की नाही. सो त्यासाठी तुम्हाला तुमचं जे फूड आहे ते काउंट करणं इम्पॉर्टंट आहे. माझंसुद्धा एवढं प्रॉपरली काउंट नाही होत आहे बिकॉज ऑफ मी म्हटलंच की लंच आणि डिनर हे माझं प्रॉपर नाही होत आहे, म्हणजे प्रॉपर होत नाही असं नाही, मी जे आता 2 टाईम जे आहे तेच कन्झ्युम करतो. सो माझं डिनर आणि लंच मी प्रॉपरली म्हणजे जे मला काउंट करता येतं तेवढं मी काउंट करतो. आय थिंक खूप बोललो आहे. आणि माझ्या मते आजचा मील आणि आजचा जो डाएट आणि वर्कआउट्स हा प्रॉपरली कम्प्लीट झाला आणि म्हणजे आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे बिकॉज ऑफ आजचे जे डाएट्स हा कम्प्लीट पूर्ण झाला आहे आणि किती कॅलरीज मी कन्झ्युम केला हे सुद्धा तुम्हाला डिस्प्ले होईल स्क्रीनवर. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपले सध्या समथिंग 500 सबस्क्रायबर कम्प्लीट झालेले आहेत आणि आपलं सध्या तरी गोल आहे 1K सबस्क्रायबर्सचं. सो त्यासाठी मी हा जस्ट लाईक प्रोजेक्ट चालू केला आहे की डेली ब्लॉग करून माझे जे मील्स आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवो. सो तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. थँक्स फॉर द वॉचिंग.